हॅलो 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 आवाज येतो का सगळ्यांना? हॅलो, गुड मॉर्निंग. हा येतो मॅम. मॉर्निंग मॅम. गुड मॉर्निंग टू ऑल. हॅलो हॅलो गुड मॉर्निंग मॅम. स्टार्ट करूया आज आपण. दिसतंय सगळ्यांना रिपीटिंग? हॅलो हो मॅम. हॅलो हो दिसते. काल आपल्याला काय झालं? हॅलो काल आपण काय घेतलं? हॅलो आज आपण हे घेणार आहोत, थेरम घेणार आहोत. लेमा फर्स्ट लेमा घ्या. एव्हरी ओपन सेट इज युनियन ऑफ अ एकटं चाललेस? हॅलो जा की पप्पांच्या गाडीवर स्टँडवर. माईक कोणाचा ऑन आहे? हॅलो माईक कोणाचा ऑन आहे? फर्स्ट लेमा एव्हरी ओपन सेट इज अ युनियन ऑफ अ ओपन इंटरवल. आपल्याकडे काय आहे? एक ओपन सेट आहे, त्याचे प्रत्येक पॉईंट जर घेतला, त्याचा युनियन जर घेतला, तर तो काय आला पाहिजे? आपला ओपन इंटरवलच आला पाहिजे. मग फर्स्ट काय ना, लेट एस बी अ ओपन सेट आपल्याला दिलेलंच आहे. एस काय आपला ओपन सेट आहे. देन नेक्स्ट काय ना, एक्स बिलॉंग्स टू एस. हा आपला ओपन सेट आहे म्हटल्यानंतर तो काय असणार? एक्स बिलॉंग्स टू तो जो पॉईंट असेल एक्स, म्हणजे आपण जो नेबरहूड पॉईंट घेतो एक्स, एक्स बिलॉंग्स टू काय असणार? एस असणार. दिस इम्प्लाइज एस इज द नेबरहूड ऑफ एक्स सिन्स एस इज अ ओपन सेट, कारण की तो आपला ओपन सेट आहे. नेक्स्ट काय ना, देअर एक्झिस्ट अँड ओपन इंटरवल आय एक्स. त्याला आपण एक ओपन इंटरवल सिलेक्ट केला. म्हणजे ओपन इंटरवल म्हणजे काय? इप्सिलॉन नेबरहूड. काय घेणार तो आपण? एक्स मायनस इप्सिलॉन एक्स प्लस इप्सिलॉन, सच दॅट ही आपण केस हे करतो, फाईट करतो. कसे करतो? एक्स बिलॉंग्स टू ओपन इंटरवल कंटेन इन एस. नेक्स्ट त्यानंतर काय करणार? ऑपरेटिंग युनियन ऑफ एक्स बिलॉंग्स टू एस. वी हॅव, मग काय ना, तो युनियन ऑफ एक्स बिलॉंग्स टू एस ऑफ एक्स, म्हणजे तो आपला सेट. त्या सेटचं काय ना, त्या सेट मधील जे नेबरहूड पॉईंट आलेत, आपण प्रत्येक पॉईंटचा जो ओपन सेट आहे, त्या ओपन सेट मध्ये प्रत्येक पॉईंटचा आपण नेबरहूड घेऊ शकतो. आणि त्या नेबरहूडचा सेट बिलॉंग्स टू काय येणार? युनियन ऑफ एक्स बिलॉंग्स टू काय येणार? एक्स बिलॉंग्स टू एस. तो आपण काय करतो? प्रत्येक इंटरवल त्याचा पण आपण युनियन घेतो, सबसेट ऑफ एस. नेक्स्ट काय ना, दिस इम्प्लाइज दॅट आपला युनियन ऑफ एक्स बिलॉंग्स टू एस ऑफ एक्स, म्हणजे आपला एक्स काय आहे? नेबरहूड ऑफ पॉईंट काय आहे? एक्स आहे. म्हणजे सेट एस मधील प्रत्येक पॉईंट त्याचा आपण नेबरहूड घेऊ शकतो. म्हणजे तो रॅशनल, इरॅशनल, इनफायनाईट नंबर राहणार. ते कोणते? अनकाउंटेबल नंबर येतात. मग त्या प्रत्येक पॉईंटचा आपण काय करू शकतो? नेबरहूड घेऊ शकतो. आणि त्या नेबरहूडचा आपण काय करू शकतो? त्याचा जर युनियन घेतला तर सेट आपला तो एस सेट येणार. म्हणजे जो आपण सेट ओपन सेट जो पुट केलेला आहे 0 to 1 हा एक सेट आपण पुट केलेला आहे. त्यातील जर आपण त्यातल्याच पॉईंटचा आपण काय करणार? सगळ्या एव्हरी पॉईंट, इच अँड एव्हरी पॉईंटचा आपला काय येतो? नेबरहूड येतो. आणि त्या इच अँड एव्हरी पॉईंटला आपल्याला एक ओपन इंटरवल सुद्धा भेटतो. म्हणूनच काय येणार? एस इज अ कंटेन इन अ युनियन ऑफ एक्स बिलॉंग्स टू ओपन इंटरवल. आणि तो कंटेन कशामध्ये? एस मध्ये. म्हणून आपण ह्याच्यावरून काय लिहू शकतो? एस इज इक्वल टू आपण काय लिहू शकतो? मग एस इज इक्वल टू आपण काय घेऊ शकतो? मग
union of x belongs to S is in a open interval. मग आपला काय ना here open set is a open set can be expressed as a union of a open interval. समजलं का हे? हॅलो, समजलं का? हॅलो, आवाज येतोय का सगळ्यांना आज माझा? हॅलो, आवाज येतोय हो का येतोय सगळ्यांना? मॅम. हो. समजलं का? तुम्ही एक ओपन सेट घेऊन बघा. प्रत्येक एव्हरी ओपन सेट म्हणजे प्रत्येक ओपन सेट 0 to 1 हा एक ओपन सेट घेतला आपण त्यातला. तर प्रत्येक पॉईंटचा आपण नेबरहूड काढू शकतो कारण की तो ओपन सेट आहे. काढू शकतो ना? आणि मॅम लास्ट पॉईंट नाही काढू शकत ना? लास्ट पॉईंटचा नाहीच की काढू शकत. तो इन्व्हॉल्वच नसतो ना त्या ह्याच्यामध्ये ओपन सेट मध्ये. का असतो? नसतो इन्व्हॉल्व, पण लास्ट ओपन पॉईंट काढू सेट आपलं शकत नाही काय ना आपण. असतं? काढू शकतो ना नेबरहूड, पण त्यातील जर आपण त्याचा ओपन इंटरव्हल घेतला आपल्याला इथं ही फाइंड करायला लागते ना, ही टर्म फाइंड करायला लागते. एक्स बिलॉंग्स टू ओपन इंटरव्हल कंटेन इन एस, म्हणजे जो आपण सेट घेतलेला आहे त्या सेटमध्ये ओपन इंटरव्हल एक घेतला तर तो कंटेन असला पाहिजे. तर मला सांगा आपण इफ काय घेणार, एक पॉईंट घेतला, लास्टचा पॉईंट कोणता म्हणता येतो? 0 टू ओपन, एक 0 टू 1 हा एक ओपन सेट घेतला आपण. 0 हा एक्स मानूया, म्हणजे नेबरहूड पॉईंट काय घेतला आपण? एक्स घेतला. मग त्याच्या आधी आपल्याला ओपन इंटरव्हल काढावं लागतं. मग ओपन इंटरव्हल आपण काय फाइंड करतो? ओपन इंटरव्हल फाइंड काय करतो? एक्स मायनस इप्सिलॉन, एक्स प्लस इप्सिलॉन. मग इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 पुट करतो. मग आपण जर 0 मध्ये मायनस एक ही केला 0.-1, 0 मायनस 0.1 मायनस केला तर आपल्याकडं पॉईंट काय येतो? मग तो ओपन इंटरव्हल काढा ना तुम्ही. काय येणार मग पॉईंट? हॅलो हॅलो, नोटबुक मध्ये लिहित चला. आपण एक हॅलो कोण, हॅलो, हा ऐकायला बोला येते का मॅम. सगळ्यांना? हा, मग 0चा आपण जर एक ओपन इंटरव्हल काढला तर तो मायनस एक्स मायनस 0 हा कुठे जाणार? तो लेफ्ट साईडला जाणार ना, म्हणजे ते ओपन सेटच्या बाहेर जाणार ना तो पॉईंट. तो पॉईंट ओपन सेटच्या बाहेर जाणार ना ओपन इंटरव्हलचा आपण जो काढतो, इप्सिलॉन मायनस एक्स मायनस हा इप्सिलॉन आणि एक्स प्लस इप्सिलॉन. मग तो हा, येईल बाहेर का जाईल. आपला पॉईंट, नेबरहूड पॉईंट? हा, मग तो येईल नाही का येणार. आपला नेबरहूड पॉईंट? नाही येणार, नाही म्हणजे येणार. तो ओपन सेट आहे. तो बिलॉंग नाही ना होत त्या ओपन सेट मध्ये. हा, बिलॉंग नाही होत ओपन सेट मध्ये लास्ट पॉईंट. हा, मग आपल्याला काय सांगितलं? आपल्याला काय सांगितलेलं इथं? इच अँड एव्हरी पॉईंट, आता ते माग आहे खूप. इच अँड एव्हरी पॉईंट काय सांगितलेलं आहे? बिलॉंग्स टू काय असला पाहिजे? ओपन सेट असला पाहिजे. म्हणून तो सेट असतो त्याचा काय तो असतो, म्हणजे त्यातला प्रत्येक पॉईंट असतो तो काय असतो आपला काय असतो आपला प्रत्येक पॉईंट काय असतो? इंटिरियर पॉईंट पण असतो. म्हणजे ज्याचे आपले जो नेबरहूड पॉईंट इच ओपन इंटरव्हल मधील प्रत्येक पॉईंट काय येतो आपला? नेबरहूड पॉईंट येतो. आणि तो नेबरहूड पॉईंट म्हणजेच आपला काय असतो? इंटिरियर पॉईंट पण असतो. नेक्स्ट बघा थेरम. नेक्स्ट थेरम आहे द इंटिरियर ऑफ अ सेट. आपण त्यांना तो कशाने डिनोट करतो? एस रेस टू आय इज अ ओपन सेट. मग फर्स्ट आपण काय करणार? एस इज अ, आपल्याला गिवन काय दिले? एस इज अ गिवन सेट. एस आय इज अ इंटिरियर. नेक्स्ट काय येणार? एस आय इज इक्वल टू 5. 5 आपला हा ओपन सेट असतो, ऑलवेज ओपन सेट असतो. आपण सांगितलेलं आहे, नोट मध्ये मी लिहून दिलेला आहे. 5 हा काय असतो आपला? 5 म्हणजे काय? तो एम्प्टी सेट असतो. एम्प्टी सेट असतो तो काय असतो? ओपन सेट असतो. मग एस आय जर काय सांगितलंय? ओपन सांगितलं. हे स्टेटमेंट काय होल्ड करायचं आपण, म्हणजे हे स्टेटमेंट आहे आपलं. आता इथं आपल्याला कोणता सेट दिलेला नाहीये, तर आपण ह्याच्यावरून पण सांगू शकतो एस आय इज इक्वल टू 5, देन एस आय इज ओपन सेट. कारण की तो जर एम्प्टी असेल तर तो ओपन सेट असेलच. आपल्याला इथं प्रूफ काय करायचंय? इंटिरियर पॉईंट काय, इंटिरियर ऑफ अ सेट काय सांगितलं? इज अ ओपन सेट. हा हे करायचे आपल्याला, प्रूफ करायचे. म्हणजे तो इंटिरियर सेट असतो तो ओपन असतो हे प्रूफ करायचं. मग आपण असं पण घेऊ शकतो ना, इफ एस आय इज अ म्हणजे इंटिरियर पॉईंट, इंटिरियर सेट ऑफ इंटिरियर सेट इज इक्वल टू 5 घेतला म्हणजे तो काय झाला? एमटी सेट झाला. एमटी सेट ऑलवेज ओपन सेट असतो, म्हणजे तो पण हे होतंय. त्याच्यानंतर नेक्स्ट करणार व्हेन आपण काय करतो? मग एस आय इज नॉट इक्वल टू 5, मग तो एमटी सेट नाही असं गृहीत केला. मग त्याच्यानंतर काय करणार? लेट एक्स बिलॉंग्स टू, मग त्यातील एक पॉईंट एक आपण नेबरहूड घेतला किंवा घेतले, मग त्याचा काय करणार? एक्स इज बिलॉंग्स टू एस आय. मग त्याचं काय करणार आपण? इंटिरियर, तो एक्स हा इंटिरियर पॉईंट आहे कारण की तो काय एक्स बिलॉंग्स टू एस आय. तर एस आय म्हणजे आपला काय येतो? इंटिरियर ऑफ अ सेट. इंटिरियर ऑफ सेट म्हणजे काय असतो? प्रत्येक त्या सेट मधील प्रत्येक पॉईंट काय असतो आपला? हा इंटिरियर पॉईंट असतो.
मग तो इंटिरियर पॉईंट एक्स इज काय याला इंटिरियर पॉईंट आणि एक्स हा इंटिरियर पॉईंट असला तर एस इज अ नेबरहुड ऑफ एक्स म्हणजे एक्स हा काय असतो एक्स काय आपला नेबरहुड पॉईंट आहे आणि एक नेबरहुड पॉईंटच काय आपला असतो इंटिरियर पॉईंट म्हणजे जो एक्स आहे तो आपला नेबरहुड पॉईंट आहे आणि तो इंटिरियर पॉईंट पण आहे म्हणजे आपण त्याच्यावरून काय लिहू शकतो एस इज अ नेबरहुड ऑफ एक्स implies that there exists open interval Ix such that x belongs to Ix is subset of S. त्याच्यावरून हा आपण S is a neighborhood of X त्याच्यावरून आपण ही कंडिशन पण लिहू शकतो काय लिहू शकतो there exists open interval Ix such that x belongs to Ix is contained in S. त्याच्यानंतर काय येते since x is a member of open interval म्हणजे x हा काय होतोय त्या ओपन इंटरवल मधील एक पॉइंट घेतलेला आहे आपण and that is the x belongs to open interval x implies that x is an open interval नाही interior point of Ix म्हणजे तो काय x belongs to Ix आहे आपण इंटिरियर पॉइंट कसा काढतो सेम तसाच आपण काय केलं एक ओपन इंटरवल घेतो ओपन इंटरवल कसा फाइंड करतो इप्सिलॉन एक्स मायनस इप्सिलॉन एक्स प्लस इप्सिलॉन त्याने जर ओपन इंटरवल फाइंड केला आणि त्यात एक्स हा जर त्यातील नेबरहुड आला तर तो काय असतो आपला इंटिरियर पॉइंट पण असतो म्हणून काय लिहिणार आपण एक्स इज अ इंटिरियर पॉइंट ऑफ Ix then every member of Ix is the interior point of Ix आपल्याला सांगितलेलंच आहे एव्हरी मेंबर म्हणजे प्रत्येक ओपन सेट मधील जर प्रत्येक पॉइंट काय असतो इंटिरियर पॉइंट असतो जर त्याचा प्रत्येक पॉइंटचा नेबरहुड जर येत असेल तर तो काय असतो प्रत्येक पॉइंट इंटिरियर पॉइंट असतो मग काय येणार एक्स बिलॉंग्स टू Ix काय इंटिरियर ऑफ Ix म्हणजे तो ओपन इंटरवल आहे तो आपला काय इंटिरियर सेट पण आहे मग त्याच्यानंतर काय करणार आपण फर्दर Ix is a subset is a proper subset of a S this implies that तो इंटिरियर पॉइंट काय असणार कंटेनिंग आपला जो मेन सबसेट आहे मेन आपला इंटिरियर सेट आहे त्यामध्ये कंटेन असणार मग त्याच्यानंतर काय होतो therefore x belongs to interior point of I open interval I is contained in a interior set of a S hence the interior set is a neighborhood of x म्हणजे ह्याच्यावरून आपण असं पण लिहू शकतो interior set of S is a neighborhood of x but then since x is any point in interior of a set S समजलं का हे हॅलो हॅलो त्यातील एक्स काय आहे हॅलो ऐकायला येते सगळ्यांना हॅलो हो मॅम समजलं का हॅलो हॅलो थेरम समजला का हा लेमा समजला का आ हॅलो मॅम परत एकदा एक्सप्लेन करा हे बघा ह्याच्यामध्ये काय आहे आपल्याला एक इंटिरियर सेट दिलेला आहे तो इंटिरियर सेट असतो इंटिरियर सेट म्हणजे काय सांगितलेलं आहे मी प्रत्येक इंटिरियर पॉइंट असतो त्याचा सेट म्हणजे इंटिरियर पॉइंटचा सेट म्हणजेच काय असतो आपला ऑल इंटिरियर पॉइंट म्हणजे आपला काय असतो सेट ऑफ इंटिरियर पॉइंट असतो मग तो इंटिरियर पॉइंट म्हणजेच आपला काय असतो इथं फक्त काय दिलेलं इंटिरियर पॉइंट म्हणजेच काय आपला असतो इंटिरियर पॉइंट म्हणजे काय असतो त्याचा नेबरहुड काय आला पाहिजे त्या सेटचा तो नेबरहुड आला पाहिजे मग एक्स हा काय असतो एक्स काय आपला नेबरहुड पॉइंट आहे हॅलो एक्स काय आपला नेबरहुड पॉइंट ऑफ एस आहे मग त्याचे त्याला एक्स हा नेबरहुड पॉइंट आहे हे आपण कशावरून प्रूव्ह करतो आधी आपण एक ओपन इंटरवल काढतो आणि तो ओपन इंटरवल सबसेट काय सेट काय असला पाहिजे कंटेनिंग काय असला पाहिजे एस असला पाहिजे मग काय करायचं त्याच्यानंतर हे इथं काय केलेलं आहे मग परत तो ओपन इंटरवल आहे तोच काय सांगितलेला आहे इथं आपण इंटिरियर पॉईंट सांगितलं म्हणजे प्रत्येक ओपन इंटरवल मधला जे पॉईंट असतात ते काय असतात इंटिरियर पॉईंट असतात प्रत्येक इंटिरियर पॉईंट हा म्हणजे त्या ओपन सेट मधील जर सगळे पॉईंट असतील ते जर इंटिरियर पॉईंट असले तरच तो सेट ओपन असतो ना आपला हॅलो हो हॅलो हा मग आपल्या इथं काय सांगितलेलं ह्या थेरम मध्ये तो इंटिरियर सेट आहे तोच ओपन सेट असणारच ना कारण की त्या इंटिरियर सेट मधील प्रत्येक पॉईंट आपला काय असतो हा नेबरहुड असतो प्रत्येक पॉईंटचा प्रत्येक सेटचा त्या सेट मधील तुम्ही एक एक्झाम्पल घेऊन बघा क्लिअरली कट करेल हे थेरम नेक्स्ट बघा थेरम
नेक्स्ट थेरम काय आहे? फायनाइट इंटरसेक्शन ऑफ ओपन सेट इज अ ओपन. इथं काय सांगितलंय? फायनाइट, मग इथं काय केलेलं आहे? दोन रिझल्ट येतात ह्याच्यावरून. हा टू थेरम ह्याच्यासाठी घेतलेला आहे मी, दोन सेट साठी घेतलेला आहे. आणि पुढे रिझल्ट एक आहे तो 1 to म्हणजे पुढे एक सांगेन मी तो पुढचा रिझल्ट. हा जर 4 मार्काला सांगितला तर हा लिहायचा, नाहीतर पुढे तो दिलेला आहे फायनाइट इंटरसेक्शन ऑफ ओपन सेट इज ओपन. तो एक थेरम आहे, तो एक बघा पुढे. प्रूफ काय सांगितलं? लेट ए अँड बी हे दोन सेट काय सांगितलेत? ओपन सेट आहे प्रूफ मध्ये. वी शाल शो दॅट द ए इंटरसेक्शन बी इज अ ओपन सेट. आपण हे प्रूफ करायचे. मग काय येणार? इफ ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 5, म्हणजे आपण हे काय सांगितलं? इज इक्वल टू 5 म्हणजे हा काय तो एम्प्टी सेट. 5 म्हणजे काय आपला? हॅलो, 5 म्हणजे काय आपला? एम्प्टी सेट. इट इज अन ओपन सेट, कारण की आपण काय सांगतो? जर तो एम्प्टी सेट असेल तर काय असतो आपला? ओपन सेट असतो. मग इफ ए इंटरसेक्शन बी इज नॉट इक्वल टू 5, देन इट इज अन ओपन सेट. मग आपण काय करतो? ए इंटरसेक्शन बी इज नॉट इक्वल टू एम्प्टी सेट. मग तो सेट ओपन सेट आहे का हा चेक करायचा आपल्याला. मग काय तर दिस इम्प्लाइज दॅट एक्स बिलॉंग्स टू ए आणि एक्स बिलॉंग्स टू काय येणार? त्याचं एक काय करायचं आपल्याला? एक इंटरसेक्शन घ्यायचे. मग आपण सेट घ्या 0 1 to 0 आणि 0 to -1 to 0 0 to 1 हा एक सेट घेतला तर त्याचा इंटरसेक्शन आपला काय येणार? 0 येणार ना 0, कारण की 0 हा कॉमन आहे दोन्ही मध्ये, आहे ना? हॅलो, हॅलो, काय केलं? एक्स बिलॉंग्स टू ए अँड एक्स बिलॉंग्स टू बी implies that a is the neighborhood of x and b is the neighborhood of x. कारण की x काय आपला एक त्यांच्यातील एक ओपन इंटरवल आहे, तो काय आहे आपला? इंटरसेक्शन पॉइंट आहे. इंटरसेक्शन मग काय येणार ते? therefore a intersection b is a neighborhood of each point of its point. Since x is any point of a intersection b implies that a intersection b is a open set. हॅलो, ऐकायला येते का? हॅलो, हो मॅम. हॅलो, नेक्स्ट थेरम घ्या. रिझल्ट फर्स्ट रिझल्ट आहे finite union of open set is a open. And let proof let a1 a2 a3 up to an n is less than n is strictly less than infinity be a open set. आपल्याकडं हा काय a1 a2 an किंवा आपले काय सांगितलं ओपन सेट आहेत. मग ह्याचा युनियन घेतला आपण. युनियन काय घेणार? ए युनियन ऑफ ए युनियन ऑफ a2 a2 युनियन ऑफ a3 a3 युनियन ऑफ an. तोच आपण असं लिहू शकतो ना, लेट a is equal to union of I is equal to 1 to n ai. क्लेम आपला क्लेम काय आहे? म्हणजे हा युनियन ऑफ I is equal to 1 to n ai तो आपण काय केलेला आहे? पुट ए केलेला आहे. मग ए इज अ ओपन सेट हे आपल्याला फाइंड करायचंय. मग काय येणार? लेट एक्स बिलॉंग्स टू ए दॅट इज एक्स काय केलंय? मग त्यातील एक पॉइंट घेतलाय तो काय असला पाहिजे? एक्स बिलॉंग्स टू ए असला पाहिजे. म्हणजे हा जो एक पॉइंट आहे तो कॉमनली त्यांच्या कॉमन असणारच ना. हॅलो, एक्स काय घेतला आपण? त्यातील एक कॉमन पॉइंट घेतलाय बिलॉंग्स टू ए, म्हणजे तो एक्स हा पॉइंट आहे तो पूर्ण युनियन मध्ये आहे. दॅट इज द एक्स बिलॉंग्स टू. मग काय आपण लिहू शकतो? युनियन ऑफ आय इज इक्वल टू 1 to n ai implies that x belongs to ai for at least वन काय असला पाहिजे? हॅलो, ऍटलीस्ट 1 पॉईंट काय असला पाहिजे? इन्व्हॉल्व असला 1 पॉईंट असला पाहिजे इन्व्हॉल्व 1 सेट मध्ये तो पॉईंट इन्व्हॉल्व असला पाहिजे. हॅलो, काय म्हणजे एक्स इज इक्वल टू ए आय फॉर ऍटलीस्ट 1 सेट मध्ये काय असला पाहिजे? तो एक्स हा पॉईंट काय असला पाहिजे? इन्व्हॉल्व असला पाहिजे. नेक्स्ट आपण त्याच्यावरून काय लिहू शकतो? देअर एक्झिस्ट, म्हणजे आपल्याला काय प्रूफ करायचंय? देअर एक्झिस्ट इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 सच दॅट neighborhood of epsilon neighborhood of x प्रॉपर सेट ऑफ काय असला पाहिजे? AI असला पाहिजे. देन therefore because of AI is a open set implies that epsilon neighborhood of x
इज अ प्रॉपर सबसेट ऑफ युनियन ऑफ आय इज इक्वल टू एन ए आय. म्हणजे काय होतो हा, आपण त्याचा युनियन घेतला तरी तो काय असला पाहिजे, तो काय होतो त्या नेबरहुड, म्हणजे तो जो पॉइंट घेतलाय एक्स तो काय होतो, नेबरहुड होतो ह्या सेटचा, युनियन ऑफ ए आय चा. मग दॅट इज देअर एक्झिस्ट इप्सिलॉन इज ग्रेटर दॅन 0 सच दॅट एन इप्सिलॉन एन ऑफ एक्स इज कंटेन इन union of I is equal to 1 to n, ai is equal to a. This implies that x is the interior of a. Every point of a, it is the interior point of, इंटिरियर पॉइंट काय येणार मग, प्रत्येक त्या युनियन म्हणजे ए काय आपला युनियन ऑफ आय इज इक्वल टू 1 टू एन ए आहे. मग तो सेट, त्या सेट मधील प्रत्येक पॉइंट काय येणार आपला इंटिरियर पॉइंट येणार, कारण की तो सेट काय आपला ओपन सेट आहे, आपल्याला दिलेले आहेत A1 A2 A3 AN हे काय आपले ओपन सेट आहे, त्याचा युनियन काय आपला, मग आपण ही केलेलं पुट केलेलं ए इज इक्वल टू पुट काय केलंय आय इज इक्वल टू 1 टू एन ए आय. मग त्यातील प्रत्येक पॉइंट हा आपला काय असणार, इंटिरियर पॉइंट असणार. मग तो इंटिरियर पॉइंट असला की मग काय येणार, तो सेट आपला काय होतो, ए सेट काय होतो आपला ओपन सेट होतो. Thus finite union of open set is a open. हॅलो, आवाज येतोय सगळ्यांना? हॅलो, हो येतोय मॅम. येतोय मिस. समजलं नाही का? हॅलो हॅलो, समजलं नाही का हा प्रूफ? हॅलो, हॅलो, ऐकायला येते का? हॅलो, मॅम परत सांगा. फायनाइट युनियन ऑफ ओपन सेट, आपल्याला काय दिलेलं आहे, एक फायनाइट युनियन दिलेला आहे ओपन सेटचा, तो ओपन सेट आहे का नाही हे सांगायचंय आपल्याला. मग आपल्याकडे काय आहे, ती A1 A2 AN अप टू AN हे काय आहेत आपल्याकडे ओपन सेट आहेत, त्याचा आपण काय केलं, युनियन घेतला आणि आपला क्लेम काय आहे, तो ओपन सेट आहे, तो ओपन सेट आहे हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग काय करायचं, त्यातील आपण एक पॉइंट घेणार, कॉमन एक्स पॉइंट घेतला आपण एक. आपल्याकडे सेट काय आहे, 0 to 1 किंवा -1 to 1 असे जे सगळे सेट आहेत आपल्याकडे जे सेट आहेत -1 to 0 0 to 1 किंवा इकडं -1 to 1 असे जे सेट आहेत त्याचा आपण एक युनियन घेतलाय. युनियन मध्ये एक ना एक तरी कॉमन पॉईंट येणार ना, मग तो काय केला आपण, एक्स काय सांगितलं, एक्स बिलॉंग्स टू काय सांगितला, ए. मग त्यातील एक कॉमन पॉईंट काय, त्याचा युनियन आहे, त्या युनियनचा आपल्याला काय काढायला लागणार, ती नेबरहुड काढायला लागणार. आणि त्या नेबरहुड काढल्यानंतर आपण काय चेक करणार, ते इंटिरियर पॉईंट आहे का चेक करणार. म्हणजे इच अँड एव्हरी पॉईंट काय असला पाहिजे, आपला इंटिरियर पॉईंट असला पाहिजे त्या सेटचा. मग जर इंटिरियर पॉईंट असेल तर तो आपला ओपन सेट होणार. समजलं का तुम्हाला? हॅलो हॅलो हॅलो, आपल्याकडे काय, हॅलो ऐकायला येतं का सगळ्यांना? हो मॅम. समजलं का? आपल्याकडे काय एक रिअल लाईन दिलेली आहे आणि त्या रिअल लाईन वर तुम्ही सेट पुट करा, म्हणजे सेट फाइंड करा. आता इथं त्या दिवशी मी एक्झाम्पल घेतलेलं ना तुम्हाला, इथं बघा 0 0 1 आणि 1 सॉरी युनियन ऑफ घेतलेलं ना बघा, एक्झाम्पल मी घेतलेले ओपन सेटचे एक्झाम्पल. हॅलो, ओपन सेटचे एक्झाम्पल घेतलेले ना मी परवा, तुम्हाला जस्ट दाखवले होते मी एक्झाम्पल. हा का, इथं घेतलेले आहेत ना, 0 बी इज इक्वल टू काय घेतलंय, 0 3 युनियन ऑफ 3 4 घेतलंय ना. हॅलो, हे दिसतंय ना सगळ्यांना? हॅलो, हा. हा दिसतंय ना सगळ्यांना? मग आता ह्याच्यावरून आपण एखादा एक पॉईंट घेतला, एक्स पॉईंट घेतला, म्हणजे आता तो युनियन एक जर पॉईंट घेतला तर त्याचे नेबरहुड ह्या सेट मध्ये येणार ना, आणि तो जर सेट हा नेबरहुड, तो जर नेबरहुड पॉईंट असेल तर तो इंटिरियर पॉईंट पण येणार ना. जर इंटिरियर पॉईंट असेल तर ते ओपन इंटरवल येतो ना. म्हणजे असे काय सांगितलं त्यांनी, फायनाइट युनियन ही घेतलेले आहेत, काय घेतलेले आहेत त्यांनी, सेट घेतलेले आहेत.
आणि त्याचा युनियन काय असला पाहिजे, हा ओपन इंटरव्हल असला पाहिजे असं सांगितलेलं आहे त्या एक्झाम्पल मध्ये, ह्याच्यामध्ये थेरम मध्ये. समजलं का? त्याचा आधीच एक्झाम्पल घेतलं, फक्त मी दोन सेट साठी घेतले. हॅलो, दोन सेटचा इथं फक्त युनियन घेतलेला आहे. तसं तिथं त्यांनी I2 म्हणजे अप टू एन पर्यंत काय घेतलेले त्यांनी सेट घेतलेले आहेत. I इज इक्वल टू 1 टू अप टू एन. एन काय आहे, ग्रेटर दॅन 0, ग्रेटर दॅन लेस दॅन काय आहे, इन्फिनिटी, स्ट्रिक्टली लेस दॅन इन्फिनिटी. समजलं का तुम्हाला? फक्त इथं दोन सेटचं घेतलेलं आहे, तिथं काय सांगितलं, तिथं काय घेतलेलं आहे, इन्फायनाइट सेट साठी घेतलेलं आहे. हॅलो, समजलं का आता? हॅलो, हॅलो, ऐकायला येतं का सगळ्यांना? हॅलो, हॅलो, आवाज येत नाही कुणाला? हॅलो, येतोय मिस. येतोय मॅम. हा मॅम येतोय. समजलं का तुम्हाला? समजलं का? नेक्स्ट आहे फायनाइट इंटरसेक्शन ऑफ ओपन सेट इज ओपन. तिथं आपण दोन सेट साठी केलेला आहे. इथं काय करायचंय, काय घेतलेले आहेत आपण, इनफायनाइट ही घेतलेले आहेत, सेट घेतलेले आहेत. त्याचं आपल्याला काय करायचंय, इंटरसेक्शन घेतला तर तो काय असला पाहिजे, ओपन सेट असला पाहिजे. मग काय लेट लेट a is equal to a1 a2 an up to an is strictly less than infinity be a open set. मग त्याचं आपण इंटरसेक्शन घेऊ शकतो, a1 इंटरसेक्शन a2 इंटरसेक्शन a3 इंटरसेक्शन. तो आपण कसा लिहू शकतो, a is equal to I is equal to 1 to n ai, इंटरसेक्शन ऑफ I is equal to 1 to n ai. मग क्लेम काय आपलं, ए काय आपला इंटरसेक्शन सेट आहे, मग तो सेट काय आपला ओपन आहे असं आपलं क्लेम आहे. मग आपल्याला काय करायची, फर्स्ट केस इथं काय केलेलं आहे बघा, इथं 3 केसनी सॉल्व्ह केलेलं आहे. मग ए इज इक्वल टू काय, ए आय इज इक्वल टू काय घेतलेला आहे, ए आय नॉट इक्वल टू 5 घेतलेला आहे, म्हणजे तो एम्प्टी सेट नाही असं सांगितलं फॉर ऑल आय साठी. बट I is equal to 1 to intersection of I is equal to 1 to n ai is not equal to 5, म्हणजे 5 म्हणजे एम्प्टी सेट. मग काय सांगितलेलं आहे, AI चा जरी इंटरसेक्शन घेतला, म्हणजे a1 a2 an अप टू an चा जरी इंटरसेक्शन घेतला तरी तो काय असला पाहिजे, एम्प्टी सेट, म्हणजे तो आपला एम्प्टी सेट नसणार आहे. अशी एक फर्स्ट केस घेतलेली आहे. मग आपण एक्झाम्पल बघा, असं घेतलं, a1 is equal to -1 to 1, a2 is equal to -2 to 2, a3 is equal to -3 to 3 आणि an is equal to -n to n असं जर एक्झाम्पल घेतलं तर त्यातला कॉमन सेट काय येणार आपला, इंटरसेक्शन काय येणार त्या सेटचा, पूर्ण इंटरसेक्शन काय येतो आपला. हॅलो, हॅलो, ऐकायला येते का सगळ्यांना? तर त्या आपल्या सेटचा इंटरसेक्शन काय येणार, मग ते सेट घेतलेले आहेत आपण, त्याचा इंटरसेक्शन काय येतोय मग. हॅलो, आपण एक ओपन सेट घेतला, -1 to 1 -2 to 2 -3 to 3 अप टू -n to n, म्हणजे आपला त्याचा ओपन इंटरसेक्शन सेट काय येतोय, त्या सगळ्या सेटचा जर इंटरसेक्शन घेतला तर इंटरसेक्शन सेट काय येणार आपला. तुम्हाला कळालं का मी काय विचारते? हॅलो, हॅलो, नाही मॅम समजलं. हे बघा, तुम्ही सेट घ्या, a1 is equal to -1 to 1, a2 is equal to -2 to 2, a3 is equal to -3 to 3 आणि अप टू सॉन an is equal to -n to n. मग त्यातील इंटरसेक्शन सेट घेतला आपण, काय केलं, त्या सगळ्यांचा इंटरसेक्शन घेतला तर कॉमन सेट म्हणजे इंटरसेक्शन सेट काय येतोय त्या सेटचा, त्या सगळ्या सेटचा काय येतो इंटरसेक्शन सेट. नल सेट. नल सेटिंग. कसा नल सेट येईल, -1 to 1 हा सगळ्या सेट मध्ये पुट आहे ना, म्हणजे होतोय ना, सगळ्या सेट मध्ये येतोय ना -1 to 1. हा आपला ओपन सेट आहे. एक रिअल लाईन फाइंड करा आणि त्या रिअल लाईन वर ओपन सेट टाका, -1 to 1 -2 to 2 -3 to 3.
किंवा अप टू मायनस एन टू एन, म्हणजे त्यातील कॉमन सेट इंटरसेक्शन सेट काय येतो आपला -1 to 1 येते. मग त्यातील आपण काय घेतला, पॉईंट एक घेतला, एक्स बिलॉंग्स टू काय केला, त्याचा आपण नेबरहूड काढायचा, एक्स बिलॉंग्स टू काय केला ए, दॅट इज काय सांगितलंय, त्याचा नेबरहूड काढायचा आपल्याला. मग एक्स बिलॉंग्स टू तो पूर्ण त्या इंटरसेक्शन सेट मध्ये येणार. इंटरसेक्शन सेट काय आपला येतोय -1 to 1 येतोय का नाही, त्याचप्रमाणे मग काय करणार, एक्स बिलॉंग्स टू ए आय, कारण की तो आपला काय आहे, तो प्रत्येक ए आय मध्ये येतोय. आय फॉर ऑल आय इज इक्वल टू काय ते 1 2 3 अप टू सॉन, म्हणजे तो एक तर A1 मध्ये पण आहे, A2 मध्ये पण आहे, A3 मध्ये पण आहे, अप टू सॉन AN मध्ये पण आहे. तो एक्स हा आपण एक पॉईंट घेतलेला. मग आपण काय करणार, त्याचा नेबरहूड करणार. ही काय करणार, दॅट इज एक्स बिलॉंग्स टू A1, एक्स बिलॉंग्स टू A2, एक्स बिलॉंग्स टू A3 अप टू एक्स बिलॉंग्स टू एन. म्हणजे प्रत्येक पॉईंट मध्ये आपण एक जसं एक पॉईंट घेतला इंटरसेक्शन मधला पॉईंट, तो येतोय ना, इन्व्हॉल्व होतोय ना. म्हणजे 0 हा आपण एक पॉईंट घेतला त्यातील, हॅलो, -1 to 1 मध्ये 0 हा येतोय, -2 to -2 मध्ये हा 0 पॉईंट येतोय, -3 to 3 मध्ये 0 पॉईंट येतोय, आणि -n to n मध्ये पण 0 पॉईंट येतोय ना. हो हॅलो, हो येतो. येतोय ना. हा, मग आपण काय हो करणार, तर काय ना, बट एआय काय सांगितलं आपण, एआय काय आर ओपन सेट आहे, आपल्याला माहिती आहे एआय काय ते ओपन सेट आहेत. मग आपण काय करणार, therefore मग त्याच्यावरून आपण अशी पण कंडिशन लिहू शकतो, therefore I is greater than 0 such that काय करतो, epsilon I neighborhood of x contain in AI for all I is equal to काय ना 1 to up to n. मग त्याच्यावरून आपण अशी केस लिहू शकतो, कंडिशन लिहू शकतो काय ना, दॅट इज इप्सिलॉन वन नेबरहूड काय ना, इप्सिलॉन वन नेबरहूड ऑफ एक्स कंटेन इन A1 मध्ये येऊ शकतो. परत तोच एक्स काय येतोय आपला A2 मध्ये पण येतोय कंटेंट. परत तोच सेट आपला, म्हणजे त्यात आपण ओपन इंटरव्हल घेणार, एक्स काय ओपन इंटरव्हल घेणार, एक्स मायनस इप्सिलॉन एक्स मायनस एक्स प्लस इप्सिलॉन, हा एक ओपन इंटरव्हल त्या पॉइंटचा आपण काय घेतला, ओपन इंटरव्हल घेतला. तो ओपन इंटरव्हल प्रत्येक सेट मध्ये इन्व्हॉल्व होते ना, म्हणजे त्याचा इंटरसेक्शन असल्यामुळे तो काय होतोय, प्रत्येक सेट मध्ये येतो, A1 मध्ये पण येतो, A2 मध्ये पण येतो, A3 मध्ये पण येतोय, आणि AN मध्ये पण येतो. येतोय ना, येतोय ना. येस मॅम. हॅलो, येस मॅम. हा, मग लेट आपण काय केलं मग इप्सिलॉन, हा मग आपण काय करणार, लेट इप्सिलॉन मॅम तो आवाज येत आपण नाही. असा ही हॅलो, आता येतो का, हा देअरफॉर मग आपण ती कंडिशन अशीही लिहू शकतो, इप्सिलॉन डॅश नेबरहूड, म्हणजे इप्सिलॉन डॅश म्हणजे आपण काय फाइंड केलंय, मिनिमम ऑफ काय केलेलं आहे, मिनिमम ऑफ इप्सिलॉन 1 इप्सिलॉन 2 इप्सिलॉन 3, त्यातील काय केलंय, मिनिमम इप्सिलॉन घेतलेला आहे, म्हणजे त्यातील मिनिमम ओपन सेट घेतलेला आहे आपण. काय केलं इथं, तो काय येणार, कंटेन इन प्रत्येक सेट मध्ये येणार. मग A1 मध्ये कंटेन होतो, A2 मध्ये पण कंटेन होतो, A3 मध्ये पण कंटेन होणार, आणि AN मध्ये पण कंटेन होणार. तर दिस implies that epsilon dash neighborhood of x is contained in I is equal to 1 to n AI. होते ना, इंटरसेक्शन ऑफ I is equal to 1 to n AI मध्ये तो कंटेन होतोय पूर्ण होल सेट. ह्याचा जर आपण A1 A2 A3 A अप टू AN चा जर इंटरसेक्शन घेतला, तर तो सेट त्या सेट मध्ये तो कंटेन होतोय ना, नेबरहूड ओपन इंटरवल, तो ओपन इंटरवल त्या सेट मध्ये कंटेन होणार, कारण की तो काय आपला इंटरसेक्शन सेट आहे. मग त्यानंतर दॅट इज द नेबरहूड ऑफ इप्सिलॉन नेबरहूड ऑफ एक्स कंटेन इन ए इज इक्वल टू काय घेतलेलं आपण, इंटरसेक्शन ऑफ I इज इक्वल टू 1 to n AI. म्हणून याच्यावरून काय झालं, दॅट इज द प्रत्येक सेट हा काय आपला सॉरी नेबरहूड पॉईंट येतोय. मग त्यामधील एक्स हा पॉईंट आपला काय होतो, नेबरहूड पॉईंट येतोय. मग तो एक्स काय आपला इंटिरियर पॉईंट पण येतो, एक्स काय आपला नेबरहूड पॉईंट येतोय, तर तोच पॉईंट आपला काय असतो, इंटिरियर पॉईंट असतो. मग तो काय नाही लिहिणार, दॅट इज द, त्याच्यावरून आपण काय लिहिणार, दॅट इज एक्स इज द इंटिरियर पॉईंट ऑफ एक्स. इम्प्लाइज दॅट ए इज अ, म्हणून आपला सेट काय आला, ए इज अ ओपन सेट आला. म्हणजे त्याचं इंटरसेक्शन काय आपलं ही काय फायनाइट इंटरसेक्शन ऑफ ओपन सेट इज अ ओपन सेट. नेक्स्ट केस काय बघा आता इथं, AI इज नॉट इक्वल टू काय दिलेला, 5 दिलेला आहे. म्हणजे आपला जो सेट आहे तो काय आहे, एम्प्टी सेट आहे का, नॉट इक्वल टू 5 दिलाय म्हटल्यानंतर तो एम्प्टी सेट आहे का, हॅलो, नाही. एम्प्टी सेट आहे का नाहीये, फॉर ऑल आय. नाही. मग तो काय सांगितलं, फॉर ऑल आय.
फॉर ऑल आय साठी काय सांगितलं तो एम्प्टी सेट नाहीये बट ही एक कंडिशन घेतलेली आहे ए इज इक्वल टू इंटरसेक्शन ऑफ आय इज इक्वल टू 1 टू एन ए आय इज इक्वल टू 5 पण त्यांनी काय सांगितलंय A1 इज इक्वल टू म्हणजे हा सेट आहे तो काय सांगितलंय पण एम्प्टी आहे ए सेट हा काय सांगितलंय त्यांनी इंटरसेक्शन सेट काय सांगितलंय एम्प्टी सांगितलंय पण Empty. हॅलो कळालं का तुम्हाला आता मला सांगा ह्याच्यावरून ही कंडिशन प्रूफ होते का तुम्ही सांगा AI इज इक्वल टू AI इज नॉट इक्वल टू काय सांगितलंय 5 सांगितलंय म्हणजे आपला जो AI सेट आहे तो एम्प्टी सेट आहे का म्हणजे A1 A2 A3 AN अप टू AN हे आपल्याकडे एम्प्टी सेट आहेत का केस सेकंड बघा नाही. नाहीयेत ते काय ओपन एम्प्टी सेट आहेत का नाही दिलेले नॉट इक्वल टू 5 दिलाय म्हणजे ते आपल्याकडे जे सेट आहेत ते एम्प्टी सेट नाहीयेत पण त्याचं इंटरसेक्शन काय सांगितलं आपल्याला Empty set. त्याचं इंटरसेक्शन काय सांगितलंय एम्प्टी सेट आहे मग हा ओपन सेट येणार का मला सांगा आता हॅलो नाही येणार. येणार. येणार कसा नाही येणार कोण म्हणलं की नाही येणार कसा नाही येणार सांगा मला एक एक्झाम्पल सांगा आणि येणार म्हणलं तुम्ही पण एक्झाम्पल सांगा आता एक्झाम्पल कसं घ्यायचं मी सांगितलंय तर सांगा एक रिअल लाईन सगळ्यांनी ही करा ड्रॉ करा हॅलो हॅलो ऐकायला येते ना सगळ्यांना एक रिअल लाईन ड्रॉ करा आता एक कोण म्हणलं नाही हॅलो ऐकायला येते का सगळ्यांना आता येतोय की नाही सांगा मला एम्प्टी सेट हॅलो एक एक्झाम्पल घ्या सगळ्यांनी रिअल लाईन ड्रॉ केली का हॅलो हा मॅम. ऐकायला येते का सगळ्यांनी हो नाही ते तरी सांगा हो सगळ्यांनी रिअल केली. लाईन ड्रॉ केली का हो 0 केली. 1 2 अप टू सॉन इकडं आणि -1 -2 -3 अप टू सॉन अशी सगळ्यांनी रिअल लाईन ड्रॉ केली अप टू एन पर्यंत मग त्याच्यानंतर काय सांगितलंय तुम्हाला AI इज इक्वल टू काय AI नॉट इक्वल टू एम्प्टी सेट Empty set. सांगितलंय मग तो एम्प्टी सेट काय आपला एम्प्टी सेट नाहीये तर आपण A1 इज इक्वल टू काय घेऊया 0 टू 1 घेऊया ओके A1 इज इक्वल टू 0 टू 1 सेट घ्या सगळ्यांनी नॉट एम्प्टी सेट नॉन एम्प्टी सेट पण त्याचा इंटरसेक्शन काय असला पाहिजे एम्प्टी असला पाहिजे म्हणजे त्याचा इंटरसेक्शन काय असला पाहिजे 0 आला पाहिजे हॅलो आपला मग सेट काय घेणार आपण सांगा की मला 0 टू 1 हा एक सेट घेतला 2 टू 3 एक सेट घेतला 3 टू 4 टू 5 एक सेट घेतला किंवा 0 टू 1 1 टू 2 2 टू 3 3 टू 4 किंवा इकडं -1 टू 0 -1 टू 1 -1 टू 2 असे जर सेट घेतले तर त्याचं जर इंटरसेक्शन घेतला तर तो एम्प्टी येतोय ना हॅलो येस मॅम. हो. हो. येतोय का ना एम्प्टी Yes, ma'am. चेक केला का सगळ्यांनी हो. येतोय का एम्प्टी सेट येतोय. आपला हा ओपन सेट येतोय ना होय. हो येतोय. येतोय. कारण की आपला एम्प्टी सेट हा काय असतो ओपन सेट असतो नेक्स्ट केस बघा AI इज इक्वल टू काय दिलाय एम्प्टी सेट दिलाय फॉर सम आय साठी आणि नेक्स्ट काय केलेलं आहे देअर फॉर A इज इक्वल टू काय दिलंय इंटरसेक्शन ऑफ I इज इक्वल टू 1 टू N AI इज इक्वल टू 5 म्हणजे हा काय आपला एम्प्टी सेटच पूर्ण आहे म्हणल्यावर हा आपला काय येतोय इंटरसेक्शन येतोय ओपन सेट येतोय हॅलो येस. हो. कारण की एम्प्टी सेट काय असतो आपला ओपन सेट असतो ना हो असतो. हा समजलं का आता हा तरी थेरम समजला का सगळ्यांना हो. हॅलो हॅलो ऐकायला येते का सगळ्यांना हॅलो येते मॅम. हॅलो नेक्स्ट घ्या हा समजला ना तसंच ह्याचा पण करा युनियनचा पण सेट करा म्हणजे तुम्हाला ते पण कळल एक्झाम म्हणजे तो पण ही करेल प्रत्येक जो थेरम दिला असतो त्याचा एक एक्झाम्पल असतं म्हणजे एक्झाम्पल वरूनच तो थेरम तयार केला असतो म्हणजे तुम्ही ही करत जाऊ नका त्याचे मी सांगते ना एक्झाम्पल सॉल्व्ह करा बघा हे होतं का नाही नेक्स्ट बघा एक एक्झाम्पल रिझल्ट घेतलेला आहे आर्बिटरी इंटरसेक्शन ऑफ युनियन ओपन सेट इज मे बी युनियन मे बी ओपन किंवा मे आर नॉट बी ओपन म्हणजे काय सांगितलं आर्बिटरी इंटरसेक्शन म्हणजे काय येतो इनफायनाइट हॅलो हॅलो ऐकलं तर सगळ्यांना हो मॅम.
हो मॅम. आर्बिट्ररी म्हणजे काय तो इनफायनाईट. मग आता बघा लेट आपल्याकडे काय दिलेलं आहे हे हा जो रिझल्ट आहे तो बाय एक एक्झाम्पलने हे केलेला आहे बघा प्रूफ केलेला आहे. मग बघा लेट ए इज इक्वल टू काय घेतलाय 0 1 घेतलाय. तसं A2 इज इक्वल टू काय घेतलाय 0 2 घेतलाय. A3 इज इक्वल टू काय घेतलाय 0 3 सॉरी A3 इज इक्वल टू 0 3 अप टू सॉन N इज इक्वल टू 0 N अप टू डॉट डॉट. कारण की तो काय इन्फायनाइट सेट आहे. मग काय नोट दॅट ऑल N आर N बिलॉंग्स टू नॅचरल नंबर काय असतात एन काय आपला एन इज इक्वल टू काय 1 2 3 अप टू सॉन म्हणजे तो इन्फिनिटी पर्यंत आहे. म्हणून आर्बिट्ररी इंटरसेक्शन घेतलाय. म्हणजे तो काय सांगितलं एन एन एन्स आर ओपन सेट सांगितलंय. आता मला सांगा जर आपण इंटरसेक्शन घेतला 0 to 1 1 to 2 0 to 2 0 to 3 0 to अप टू 0 to n अप टू सॉन डॉट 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 अप टू सॉन म्हणजे तो इन्फायनाइट पर्यंत आहे. त्यात जर आपण इंटरसेक्शन घेतला तर काय येते मला सांगा आता A इज इक्वल टू 0 to 1 A इज इक्वल टू 0 to 2 आणि A इज इक्वल टू 0 to 3 अप टू A इज इक्वल टू 0 to n सांगितला येतो. त्याचा इंटरसेक्शन घेतला तर आपला इंटरसेक्शन काय येतोय. हॅलो आपल्याकडे जे हे ओपन सेट दिल्यात वर ऐकलं ते कसं सगळ्यांना मला सांगा. हॅलो Yes, ma'am. हा मग मला Yes, सांगा madam. जो इंटरसेक्शन सेट काय येतो आपला हा 0 to 1. 0 to 1 हा काय येतोय इंटरसेक्शन सेट येतोय. मग हा आपला ओपन सेट होतोय का नाही. I is equal to 1 to infinity n is काय येतोय 0 to 1 which is ओपन सेट येतोय ना ओपन सेट हा आपला. हॅलो हो. येतोय. हो मॅम. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा त्यातीलच लेट बी आपण नेक्स्ट काय केलंय बी पुट केलाय बी इज इक्वल B1 इज इक्वल टू काय घेतलाय -1 to 1 घेतलाय. B2 इज इक्वल टू काय घेतलाय -1 to -1/2 to 1/2. B3 इज इक्वल टू काय घेतलाय -3 to 3 divided by 2 to 3 divided by 1 divided -1 divided by 3 to -1 divided by 1 divided by 3 up to so on. Bn is equal to काय -1 divided by n 1 divided by n up to so on ते up to infinity पर्यंत आहे. मग हा मला सांगा सेट आहे त्याचा इंटरसेक्शन काय येतोय. हा जो गिवन सेट आहे मी तुम्हाला सेट दिलेले मायनस B1 1 B1 B2 काय काय येतोय कॉमन -1 to 1 कसं -1 to 1 येईल मला सांगा -1 1/2 to 1/2 ह्यामध्ये -1 to 1 मोडतोय नाही. मोडतोय नाही. -1 to 3 -1/3 to 3/2 मध्ये 1/3 मध्ये -1 to 1 मोडतोय नाही. येतोय का हा मग ह्याचा कॉमन इंटरव्हल काय येतोय सांगा मला. Minus काय आपला हा ओपन इंटरव्हल आहे -1 इंटरसेक्शन काय -1 upon n 1 upon n. प्लस 1/n कॉमन इंटरसेक्शन होतं. -1/2 अरे 1/2 इंटरसेक्शन सांगा मला -1 to 1 -1/2 to हाफ -1/3 to 1/3 त्याचं तर इंटरसेक्शन सांगा काय येतोय मला सांगा तुम्ही काय येतो इंटरसेक्शन बघू हा इंटरसेक्शन कोण सांगतोय. कॉमन पॉईंट काय येतो इंटरसेक्शन मध्ये काय असतं इंटरसेक्शन म्हणजे काय असतं कॉमन पॉईंट काय येतो -1/2 -1/2 -3 to -1/3 to 1/3 मध्ये येतोय -1/2 बघा बरं 0 करा येणार बरं 0 इज अ कॉमन सेट येतोय ना 0 येणार. बरोबर आहे कुणी सांगितलं उत्तर 0 हा काय येतोय 0 काय येतोय आपला मग कॉमन पॉईंट. कॉमन सेट येतोय मग तो ओपन सेट येतोय का मग नाही येते कारण की इनफायनाइट काय म्हणतात त्याला फायनाइट सेट असतो तो ओपन सेट असतो का नसतो मी वर सांगितलंय काउंटेबल आणि फायनाइट सेट असतो तो काय असतो ओपन सेट असतो का हॅलो हॅलो ऐकायला येतं का सगळ्यांना वर नोट मध्ये मी लिहून दिलेलं आहे फायनाइट आणि जो काउंटेबल सेट असतो तो ओपन सेट असतो का नाही म्हणून सांगितलेलं आहे ना वर हॅलो मी लास्ट लेक्चरला सांगितलेलं आहे बघा वर नाही लास्ट हॅलो ऐकायला येतं का सगळ्यांना
हो मॅम. हॅलो. हा, कारण की आपला हा आय इज इक्वल टू इंटरसेक्शन ऑफ आय इज इक्वल टू 1 टू इन्फिनिटी बियन, हा सेट आपला काय आला, फक्त 0 आलाय. त्यात फक्त काय आहे, 1 पॉईंट आहे 0. तो काय काउंटेबल पण आहे आणि फायनाईट सेट पण आहे. मग तो विच इज अ नॉट ओपन सेट. कळालं का हे? कळालं का? दस आर्बिटरी और काउंटेबल इंटरसेक्शन ऑफ ओपन सेट मे और मे नॉट बी ओपन. समजलं का हे एक्झाम, हे रिझल्ट सगळ्यांना? हा, हॅलो, समजलं मॅम. समजला ना? हो समजलं. आता पुढचं पण पुढे घेऊया. आज 5 मिनिट राहिल्यात. लिमिट संपणार नाही, परत ते सांगितलं तर ते अर्धवटच राहील. लिमिट ऑफ पॉइंट ऑफ सेट उद्या सांग, म्हणजे नेक्स्ट क्लास लेक्चर, पुढच्या लेक्चरला सांगूया सॅटर्डेच्या. हे समजलं का? ह्यातलं काय काय समजलं नाही कोणाला आजच्या लेक्चर मधलं? हॅलो, आवाज येतो का सगळ्यांना? मला सांगा. हो. मी स्टॉप करू का शेअरिंग मग? ही समजलं ना सगळ्यांना लेक्चर? आजचं हे थेरम समजलं ना सगळ्यांना? रिझल्ट
हॅलो. हॅलो.
Hello, miss. Hello, am I audible? Yes, Hello. sir. Okay, good morning to all of you. So, in the last lecture, we have to go over to the continuous distribution, and we have to taking the revision of the continuous distribution, and we have that is normal distribution. Okay, we have to taking the last distribution is normal distribution. Okay, I think we have to come half of the complete. Then we have to goes over the symmetrical curve or the probability curve of the normal curve. Okay, so if we have to plotting the points on the normal probability plot, and we have to get the identifying the nature of the data, it is either symmetrical or asymmetrical. So by using normal probability plot, we have to identify the given data is either normal or non-normal. Okay. So what is the exact concept of a normal probability plot? Yes. Tell me that you have to know about the normal probability plot. So the meaning of sigma limits. That is how to area between Sir, आवाज येत three नाही. sigma. Okay, that is आवाज येत नाहीये सर. आवाज येत नाही सर. hello.
दिसतोय का? हॅलो, आता येतोय आवाज? Hello. sir. Okay. So tell me that what are the 3 sigma limits for? Yes. नाही सांगतायत? नॉर्मल प्रोबॅबिलिटी नॉर्मल डिस्ट्रीब्युशन साठी ज्यावेळेस तुम्ही प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करत असता त्यावेळेस त्या ज्या प्रोबॅबिलिटी आहेत त्यासाठी आपण काय करतो की 3 सिग्मा लिमिट्स किंवा 2 सिग्मा लिमिट्सचा काय करतो आपण यूज करतो. आता हे 2 सिग्मा लिमिट्स किंवा 3 सिग्मा लिमिट्स काय आहेत तर त्यावेळेस आपण प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करत असताना तो जो एक्स व्हेरिएबल आहे तो काय करतो स्टँडर्ड नॉर्मल व्हेरिएटला काय करतो आपण कन्वर्ट करतो. दॅट इज एक्स कन्वर्टेड टू झेड बाय युजिंग. व्हिडिओ बंद करा सर. कॅमेरा ऑफ करा. ओके, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही नॉर्मल प्रोबॅबिलिटी नॉर्मल डिस्ट्रीब्युशन साठी प्रोबॅबिलिटी ज्यावेळेस तुम्ही फाइंड आउट करता त्यावेळेस आपण काय करतो की जो एक्स हा व्हेरिएबल आहे तो काय करतो की स्टँडर्ड नॉर्मलला आपण कन्वर्ट करतो. ओके, आणि मग त्याच्यावरून काय करतो की प्रोबॅबिलिटी आपण फाइंड आउट करतो. दॅट इज 2 सिग्मा लिमिट इज म्यू मायनस 2 सिग्मा और म्यू प्लस 2 सिग्मा. 3 सिग्मा लिमिट्स इज म्यू मायनस 3 सिग्मा और म्यू प्लस 3 sigma. Okay, so what is the exact area between mu minus 2 sigma mu plus 2 sigma or mu minus 3 sigma mu plus 3 sigma? Yes. एरिया किती असतोय आपण त्या नॉर्मल कर्व वरती ज्यावेळेस आपण एरिया घेतो दॅट इज म्यू मायनस सपोज वी हॅव टू इन जनरल वी हॅव टू कन्सिडर दी mu minus k sigma and mu plus k sigma if k is equal to 1, 2 and 3. Then what is the area lies between mu minus sigma mu plus sigma, mu minus 2 sigma mu plus 2 sigma, mu minus 3 sigma and mu plus 3 sigma? Yes.
म्यू प्लस मायनस सिग्मा मध्ये 0.6826. Okay, very good. Then म्यू प्लस मायनस 2 सिग्मा मध्ये 0.9544. very good. आणि म्यू प्लस मायनस 3 सिग्मा नॉर्मल डिस्ट्रीब्यूशन आपण कन्सिडर करू. That is area between this curve is 0.9973. 0.9973. Okay. And what are the standard values for considering the standard probabilities for 95%, 99%, and 90%? Yes. काय स्टँडर्ड व्हॅल्यू प्रोबॅबिलिटीच्या स्टँडर्ड व्हॅल्यू काय आहेत 1.96 प्लस मायनस 1.96. कोणत्या व्हॅल्यूला की एरिया 95%. 95% ला 1.96. त्यानंतर पुढे 99% ला कोणती व्हॅल्यू असते प्रोबॅबिलिटीची आठवत नाहीये 2.68. 2.68 not 58 2.58 सॉरी 50. 2.58 and 50% ला 0.67. 0.67. Okay. So these are the some properties regarding to the normal distribution. Okay. The next distribution is gamma distribution. Okay. Then state the distribution, gamma distribution. What is the PDF of gamma distribution? Mean, variance. Yes. काय आहे gamma distribution? If X follows gamma distribution with n alpha, then what is the PDF of gamma distribution? F of x is equals to alpha raised to n divided by gamma n into e raised to minus alpha x into x raised to n minus 1 for x is x strictly greater than 0 and n alpha also strictly greater than 0 and is equal to 0 otherwise. Okay. What is the mean value and variance value? Mean is n by alpha and variance is n by alpha square. Okay. And what is the exact relation between mean and variance? Depends upon the value of alpha. When alpha is less than 1, variance greater than mean. Very And good. when alpha is greater than 1, variance is less than mean. And alpha is equal to 1, variance equal to mean. Very good. Then what is the nature of the curve? If we plotting the points, yes. Positively skewed and leptokurtic. Very good. That is the nature of the curve is positively skewed and leptokurtic. Suppose x and y are two gamma variate. X and y are two gamma variate. Then what is the distribution of x plus y? Gamma distribution with n1 plus n2, comma alpha. Very good. That is x and y are two gamma variate. Then the distribution of x plus y is also gamma variate.
with the parameter n1 plus n2 and alpha. Then next one is nothing but if x and y is also gamma variate, then what is the distribution of x upon x plus y? Beta 1 with parameter n1 and n2. That is very good. X upon x plus y follows beta 1 n1 n2. And what is the distribution of x upon y? Beta 2 with parameter n1 and n2. Beta 2 with n1 and n2. Okay. So these are the some results regarding to the gamma distribution. Okay. Then next is beta distribution. That is, there are, in case of beta distribution, we have to consider the two kinds of beta distribution. That is the beta distribution of first kind and beta distribution of second kind. Okay. So what is the beta distribution of first kind? Yes. What is the PDF of beta distribution of first kind? A continuous random variable x is said to follow a beta distribution of first kind when its PDF is given by 1 upon beta mn into x raised to m minus 1 into 1 minus x raised to n minus 1, 0 otherwise, where m is greater than 0, n is greater than 0, and x is lies between 0 to 1. Very good. Then what is the mean and variance? Mean is equal to m upon m plus n, and variance mn upon m plus n square into m plus n plus 1. Okay. Then what is the relay? There are, that is the parameter, that is m and n. Then what is the MGF of this distribution, or what is the distribution function of beta distribution? Yes. Yeah, capital F of x is equal to 1 upon beta mn integration from 0 to x, x raised to m minus 1, 1 minus x raised to n minus 1 dx. परत सांगा. 1 upon beta mn integration from 0 to x, x raised to m minus 1, 1 minus x raised to n minus 1 dx. So it is called as CDF. Distribution CDF. function. But if we have to finding out the value of distribution function, it is critical to evaluate the integration over the 0 to x. Okay. So this is called as incomplete beta integrals. So it is called as incomplete beta. Okay. Suppose if x follows beta 1 mn, then 1 minus x follows yes. Sir, repeat kara question. If x follows beta 1 mn, then 1 minus x follows Beta 1 NM. beta 1 n NM. Okay. Then what is the distribution of beta distribution of second kind? Yes. Beta distribution of second kind. Its PDF 1 upon beta mn into x and minus 1 upon x plus.
Yes. 1 plus x raised to m plus n. परत एकदा रिपीट करा. 1 upon beta m n into x raised to m minus 1 upon 1 plus x raised to n plus n. Okay. What is the range of distribution? X lies between 0 to infinity. X lies between 0 to infinity. 0 to infinity. Okay. Then what is the mean value? M upon n minus 1. Variance? M into m plus n minus 1 upon n minus 1 square into n minus 2. N minus 2. आणि n2 ची रेंज ग्रेटर दॅन 0. Suppose x follows beta 1 mn, then what is the distribution of 1 minus x upon x? X follows beta 1 mn, then what is the distribution of 1 minus x upon x? Yes, we have to know. Beta 2 nm. Beta 2 nm. nm. Okay. Suppose x follows beta 2 mn. X follows beta 2 mn. Then what is the distribution of x upon 1 plus x? What is the distribution of x upon 1 plus x? Beta 1 mn. Beta 1 mn. Okay, very good. Suppose we have to taking the relation between for independent variable, that is the for the gamma distribution and beta distribution. Okay, so first is nothing but suppose x follows gamma distribution with parameter alpha lambda 1 and y follows gamma distribution with alpha lambda 2. Okay, where x and y are independent variable, then what is the distribution of x plus y and x upon x plus y? What is the distribution of x plus y? That is, we have to say the if we have to taking the gamma distribution with n alpha, then we have to taking the n1 plus n2 alpha. But what is the distribution of x upon x plus y? हे जे ट्रान्सफॉर्मेशन आता बघतोय ते आपण सेकंड युनिट मध्ये परत आपल्याला त्याचा सगळ्याचा स्टडी करायचे, लक्षात ठेवा. येस, बोला पटकन. So x plus y follows gamma distribution with parameter alpha and lambda 1 plus lambda 2, and x upon x plus y follows beta first kind of distribution with parameter lambda 1 and lambda. सेकंड कुठला फॉलो करतं? Beta distribution of first kind with parameter lambda 1 and lambda 2. Okay, very good. That is, if x and y are two independent gamma variate, then the distribution of x plus y is also gamma variate with the parameter lambda 1 plus lambda 2, and x upon x plus y follows the beta distribution of first kind with the parameter lambda 1 and lambda 2. Then, okay.
Then we have to discuss the next is called as exact sampling distribution. Under the exact sampling distribution, we have to consider the distribution of T, F, and chi-square distribution. Okay, so we have to study the first distribution is chi-square distribution. So what about the chi-square distribution? Yes. Explain the chi-square distribution. Its PDF 1 upon 2 raised to n by 2 root of n by 2 into x raised e raised to x minus x square upon 2 into x square in raised to n minus 2 minus 1. n minus 2 upon minus 1. हाँ. परत एकदा रिपीट करा. 1 upon 2 raised to n by 2 Okay. root of n by 2 into x raised to minus x square upon 2 into x square raised to n by 2 minus 1. ओके, थोडस चुकतंय अजून. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न बरोबर आहे, फक्त पॉवर मध्ये कोणते आहे किंवा काय आहे ते लक्षात थोडस चुकलंय. दुसरं कोण सांगताय? प्रयत्न बरोबर केलेला आहे, फक्त स्लाइड चेंज हवाय त्याच्यामध्ये. चला, फर्स्ट टर्म बरोबर आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही रूट एन बाय 2 बोलला आहात, तिथं रूट एन बाय 2 नाही, गॅमा एन बाय 2 आहे. दॅट इज 1 upon 2 raised to n by 2 gamma n by 2 into e raised to minus x square by 2 into x square raised to n by 2 minus 1. Okay, once again I can repeat, 1 upon 2 raised to n by 2 gamma n by 2 into e raised to minus x square by 2 into x square raised to n by 2 minus 1, where x square lies between 0 to 0 to infinity. Okay, then what is the mean and variance of the chi-square distribution? mean is n and variance is 2n. Okay, what is the MGF? 1 1 minus minus 2 2t raised raised to to n minus n minus by n 2. by 2. एकाने सांगा कोणी. हा बोला अभिषेक. 1 minus 2t raised to minus n by 2. 1 minus 2t raised to minus n by 2. Okay, then what is the nature of the curve? Chi-square distribution? Leptokurtic. Symmetric and mesokurtic. Symmetric and mesokurtic. Sure? Yes, sir. Positively skewed and leptokurtic. Confirm? Yes? अजून कोण? Abhishek is right. For the chi-square distribution, the nature of the curve is positively skewed and leptokurtic. Okay. Suppose x follows chi-square distribution with n degrees of freedom. Then summation xi follows. Yes.
Normal 0,1. Normal 0,1. Answer find out. Summation xi square. I square. Summation xi square. Summation x I square. सर रिपीट करा जरा क्वेश्चन. If x follows chi-square, xi follow chi-square distribution with ni degrees of freedom, then summation xi follows. chi-square distribution with summation ni degrees of freedom. Chi-square distribution with summation ni degrees of freedom. Suppose x follows chi-square distribution with n1 degrees of freedom, y follows chi-square with n2 degrees of freedom. Then what is the distribution of x upon y? Beta distribution of second kind with parameter n1 by 2 and n2 by 2. n1 by 2 and n2 by 2. Then what is the distribution of x upon x plus y? Beta first kind distribution with parameter n1 by 2 and n2 by 2. Very good. What is the mgf झालेला आहे. Okay, then next distribution is T distribution. So explain T distribution. Yes. Explain T distribution. T of f of t 1 upon gamma n into beta 1 by 2 comma n by 2 into 1 plus square upon n raised to n plus 1 by 2, where it lies between minus infinity to infinity. काय सांगितलं डिस्ट्रीब्यूशन फंक्शन डेन्सिटी फंक्शन. Yes, once again repeat. जरा बोलताना माईक किंवा कॉल असेल तर जरा थोडस जवळ धरा, कारण की आवाज थोडासा स्मॉल येतोय, त्यामुळे लक्षात येत नाही. हा बोला. F of equal to 1 upon under root of n to beta 1 by 2 comma n by 2 into 1 plus t square upon n raised to n plus 1 upon 2, where t between minus infinity to infinity. Okay, then what is the mean? 0. 0. Variance? n upon n minus n 2. upon n minus 1 for n is greater than 2. N upon n minus 2 for n greater than 2. Okay. Then what is the nature of the curve? Symmetrical about 0.
सिमेट्रिक लेप्टोकर्टिक नक्की काय? Symmetric about 0. Symmetric about 0. That is okay. That is symmetric about mean. Then it is also symmetric at T distribution is also symmetric at कधी असू शकेल? तर f of t is equal to f of minus t. Okay, the distribution is symmetric at f of t is equal to f of minus t. Then at which condition the given distribution is leptokurtic? Beta 2 greater than 3. If the value of beta 2 greater than 3, then the given distribution is leptokurtic. Okay. Then last distribution is F distribution. So tell me PDF mean variance. मोठा आहे ना PDF? कोण ट्राय करते सांगायला? हा सांगा. PDF F equal to chi square n1 minus 1 divided by n1 minus 1 whole divided by chi square n2 minus 1 divided by n2 minus 1. Sorry, तो नाही दुसरं सांगते. F equal to V1 upon V2 raised to V1 upon 2 divided by beta V1 upon 2 comma V2 upon 2 to F of V1 upon 2 minus 1 divided by 1 plus V1 upon V2 F raised to V1 plus V divided by 2. Okay. लक्षात आले सर्वांच्या की नाही? Okay, so I can repeat. If suppose f is distribution, that suppose x follows f distribution with the parameter n1 and n2. X follows exponential f distribution with parameter n1 and n2. Then its PDF is given by n1 upon n2 raised to n1 by 2. n1 upon n2 raised to n1 by 2 divided by beta n1 divided by 2 n2 divided by 2 into f raised to n1 by n2 minus 1 divided by 1 plus n1 divided by n2 into f raised to n1 plus n2 divided by 2. Okay, then what is the mean of distribution? n2 divided by n2 minus 2. n2 divided by n2 minus 2. And variance? Two n2 square into n2 plus n2 minus 2 divided by n1 into n2 minus 2 bracket the square into n2 minus 4. 2 n2 square into n1 plus n2 minus 2 divided by n1 into n2 minus 2 bracket square into n2 minus 4. Okay, then what is the nature of the curve for f distribution? The probability positively skewed and symmetric. Positively skewed and symmetric. Symmetric at which condition?
सिमेट्रिक कधी असते? n1 tends to infinity and n2 tends to infinity. n1 tends to infinity and n2 tends to infinity. Okay, then ठीक आहे. आता म्हणजे ते आता जे टीवायचे आहेत मोस्ट ऑफ द यूज आपल्याला ह्या डिस्ट्रीब्युशनचाच होणार आहे, म्हणजे जे आपण थर्ड इयर मध्ये जे घेतलेले आहेत. कोणते? लाप्लास, कॉची, वेबुल, लॉग नॉर्मल, मल्टीनॉमियल. त्याचा एवढा काय आता सध्या म्हणजे ह्याच्यामध्ये यूज नाही. जे महत्वाचे होते ते हे डिस्क्रीट आणि कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन. ओके, तर आता याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का? म्हणजे ऍक्च्युअली आता आपण काय करू शकतो की नेक्स्ट लेक्चर पासून ऍक्च्युअल सिलेबसला आपण काय करू शकतो, स्टार्ट करू शकतो. ओके, बोला पटकन. आता त्यानंतर आपल्याला जो भर द्यायचा आहे तो वी हॅव टू फाइंडिंग आउट द डिस्ट्रीब्युशन फंक्शन ऑफ ए गिवन पीडीएफ और पीएमएफ. ओके, how to identify the distribution function or how to find the distribution function of any PDF or PMF. That is, we have to taking the probability that x is less than or equal to values of x. Okay, and regarding to the property of distribution function, we have to find the corresponding distribution function of the given PDF or PMF. Okay, so in the next lecture we have to taking the some example regarding to finding out the distribution function with the help of graph. म्हणजे त्याच्यावरून आपण काय सांगतो की इट इज आयदर इनक्रीजिंग, नॉन डिक्रीजिंग, डिक्रीजिंग, नॉन इनक्रीजिंग और इट इज आयदर स्टेप फंक्शन. ओके, समजतंय का? एक एक्झाम्पल देतो, त्यासाठी काय करायचंय, डिस्ट्रीब्युशन फंक्शन फाइंड आउट करून ठेवायचंय. ठीक आहे, चालेल. देऊ एक एक्झाम्पल. हॅलो, आवाज येतोय का क्लिअर सर्वांना? Hello. So take one example for finding out the distribution function and also sketch of the corresponding distribution function. Okay. Okay. So write down. Let x be the number of heads. Let x be the number of heads in the 3 tosses of the coin. In 3 tosses of the coin, find the probability distribution function. Find the probability distribution function of x. Find the probability distribution function of x. Hence sketch the CDF. Hence sketch the assumption that under the assumption that coin is fair. आवाज कट होतो. First, coin is yes. सर परत सांगा ना. सर आवाज क्लिअर येत नाही.
Okay, x be the number in a 3 coins. Find the proportion function of variable x and hence catch the CDF under the assumption that first a coin is fair and second coin is unfair with probability of head is equal to 1/4. Second assumption काय आहे? Coin is unfair with the probability of head is equal to 1/4. समजलंय? हॅलो, एक्झाम्पल समजले का सर्वांना? बोला. हॅलो, ओके. सो नेक्स्ट लेक्चरला दिलेल्या एक्झाम्पलचं काय करायचंय? डिस्ट्रीब्युशन फंक्शन फाइंड आउट करायचंय आणि त्याच्यावरून त्याचं स्केच ड्रॉ करायचंय. ओके, ठीक आहे. सो वी विल स्टॉप हिअर. थँक यू.